नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मंडळी. हाय गुरुनाथ दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. कसे आहात गुरुनाथ दादा? जय गोरोबा काका. जय गोरोबा काका. पटपट जॉईन व्हा मंडळी सर्वांनी. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांनी जॉईन व्हा. गुरुनाथ दादा म्हणतात जय गोरोबा काका. जय गोरोबा काका. जेवलात गुरुनाथ दादा? जेवलात का? गुरुनाथ दादा म्हणतात नाही अजून. ओके, नाही जेवलात का? आम्ही पण नाही जेवलो अजून. जेवण तयार होते. हो का? गरमी आहे का दादा मुंबईला? ठाण्याला गरमी आहे का? भरपूर आहे का? बापरे. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुमच्या इथं टेम्परेचर सध्या काय आहे मला प्लीज कमेंट करून सांगा. तुमच्या इकडचं टेम्परेचर काय आहे? म्हणजे गुरुनाथ दादा ठाण्याला राहतात, तर ठाण्याला गुरुनाथ दादा किती टेम्परेचर आहे आणि तुमच्या जवळ किती टेम्परेचर आहे? तुमच्या म्हणजे जिल्ह्याचं नाव आणि सांगा मला बघू किती आहे टेम्परेचर. मी जम्मूला आहे, तर इकडे 34-35च्या वरती आहे. कमेंट करून सांगा मंडळी पटकन. बघू आपल्याला कळेल ना कुठे कुठे किती किती टेम्परेचर आहे बघू. मंडळी पटापट कमेंट करा, मेसेजेस येत नाहीये तुमचे. हाय सुनीता ताई. हाय जनार्दन दादा. हॅलो. मंडळी कमेंट करा. जनार्दन दादा जेवलात का? सुनीता ताई जेवलात का? सुनीता ताई बनतंय जेवण, बनतंय. कैसे हो? ठीक बा. हम ठीक बा. कैसन बा? ठीक बा.
स्वयंपाक काय केला आज? मसूरची आमटी बनवली आहे सुनीता ताई, आणि राईस बनवणार, आणि भाजी आहे सोयाबीनची. आम्हाला कोण वाढणार? आम्ही उपाशी मंडळ. हो का? जनार्दन दादा तुम्ही या की आमच्या घरी या. साधं साधं जेवण आहे, या. उपाशी नाही राहायचं, जेवायचं. सुनीता ताई मम्मीने काय केलंय? तुमच्या आईने काय केलंय जेवण? म्हणजे कमेंटच करत नाही कोण. गरम होतंय. स्वर्गापेक्षा सुंदर असा तुझ्या कोकण. आमरस असा. वा वा वा. सुनीता ताई बघा, सुनीता ताई तुमची तुळस बघा डोलते. सुनीता ताई तुमची तुळस डोलते. बघायची आहे का? जम्मूला पुण्यातून 15-20 मिनिटात येईल काय? कठीण आहे ना, पण ट्राय करूया. विनोद बोलतायत, कुठे राहता तुम्ही? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण मी राहते जम्मूला. तुम्ही पण मी कोकणातली हाय आत्ता. कोकणात येऊन जावा, सगळ्यांनी कोकणात येऊन जावा. सुनीता ताई म्हणते तुम्ही आहेत तोपर्यंत हिरवी दिसेल, नंतर सुकून जाईल. तेच ना सुनीता ताई, माझे मनी प्लांट वगैरे आहेत, काय करू? माझी तुळशी तुळसी तुळसी तू माझी काशी. सुनीता ताई आंबे भरपूर खायचे. मी येणार आहे कोकणला. कधी येत आहे सुनीता ताई? सुनीता ताई कधी येणार आहात? ला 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 तुम्ही सुट्टीला आल्यास ओके ओके, या या नक्की या, मग फिरायला जाऊ. हाय तुषार दादा, नमस्कार. नमस्कार, कसा आहेस भावा तू? बोला की मंडळी. तुषार दादा म्हणतात मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे तुषार दादा. कमेंट करा पटकन. तुषार दादा जेवलात का? ओमराज दादा म्हणते ताई मला नाही, ताई ताई नाही मी आहे. तुम्ही माझी ताई होणार काय? मी ताई विना अधुरा आहे, मी एकटा राहतो. हो ओमराज, कोणाशी बोलत आहे तुम्ही? खुशीशी. हा नाही, हा खुशीशी बोलत होती. परी खुशी काय करत आहे? खुशी आता स्कूल मधून आली ताई, आणि परी अजून आली नाहीये, येईल आता ना.
मंडळी पटपट कमेंट करा. राहुल एम राहुल साष्टांग नमस्कार टीचर. साष्टांग नमस्कार. तथास्तु. येतो ताई नंतर. हो तुषार दादा. हाय एम राहुल. चला आपण काहीतरी असं एक गेम खेळू, फनी गेम, ज्यामध्ये मी तुम्हाला काही काय प्रश्न विचारणार. हा पडतंय मोबाईल. आज पाऊस दाखवते खुशी यार. त्या पावसाचं ना कुठे जायचं म्हटलं की टीचर भोजन केलात का नाही. हाय मानसी. हाय टीचर मी आलो. बस खाली आता पटकन. टीचर एकदा शाळेची ट्रिप काढा ना. ओके मग कुठं जायचं ट्रिपला. मानसी बोलते गो कशी असत. खुशी परी जिजू कसे असत. मस्त असत. लग्नासून इल गो झाला मस्त. मा लगीन लगीन कसा झाला. नाही दाखवलं पाऊस. होय मस्त झालं लगीन. तू इलस नाही रागवली तुझ्यावर. मी गावी असती तर आली असती ना ग. राहुल बोलते नमस्कार ताई. नमस्कार एम मानसी ताई. नमस्कार एम राहुल म्हणते. कॉलेला म्हणते जय कोकण जय कोकण. प्रेम स्वागत आहे तुझं. राहुल दादा नमस्कार. ओ राहुल दादा नमस्कार. पटपट कमेंट करा मंडळी. कमेंट करा. मानसी प्रेम राहुल जेवलात का. टीचर मी काय हा गाऊ विद्यार्थी आहे का. अरे शब्द नीटली. हा गाऊ काय. काल लाईव्ह नव्हती त्याआधी होती. आज लाईव्ह आहे उद्या लाईव्ह असेल. येस त्या काल लाईव्ह नव्हती. येस काल नव्हती. जरा डोकं वगैरे खूप दुखत होतं. मी असंच एक कॉमेडी प्रश्न विचारते. ओके मानसी बोलते जेवते मी. ये जेव. काय बनवले गो मानसी. हाय सैदीप नमस्कार. स्वागत आहे तुमचं. प्लीज मंडळी पटापट लाईक करा सगळ्यांनी. तर मी असं एक फनी रिडल्स घालणार आहे. फनी कोडी घालणार आहे. बघा बघूया किती जणांना येतं. असा कोणता पदार्थ आहे म्हणजे अशी कोणती वस्तू आहे जो खाण्यासाठी विकत घेतात पण कधीच खात नाही. हाय गॉडफादर दादा. सांगा बघू अशी कोणती गोष्ट आहे किंवा अशी कोणती वस्तू आहे की खाण्यासाठी विकत घेतो पण कधीच खात नाही. चष्मा कोण खाण्यासाठी घेतो का. संदीप दादा. राहुल दादा म्हणतात टेन्शन. टेन्शन कोण खाण्यासाठी घेतं भावा. अशी कोणती गोष्ट आहे किंवा वस्तू आहे जी खाण्यासाठी आपण विकत घेतो पण कधीच खात नाही. चमचा. ओके चमचा.
राजकुमार दादा म्हणते खाण्याचा सोडा. जी खायची गोष्ट नाही तिला खायची गोष्ट बोलत नाही. जी खायची गोष्ट नाही तिला खायची गोष्ट बोलत नाही. नाही बरोबर. प्लेट बरोबर संदीप दादा, राईट आन्सर. आपण खाण्यासाठीच घेतो ना ताट आणि चमचा, प्लेट. दिमाग दिमाग गॉडफादर दादा. संदीप दादा म्हणतात कुकर. आता तर सगळीच भांडी आली. संदीप दादा तुम्ही कुठनं आहात? संदीप दादा तुम्ही कुठनं आहात? मग मला काय भेटणार मग आता? नेक्स्ट क्वेश्चन. अशी कोणती गोष्ट आहे जी पूर्ण आयुष्यभर तुमच्यासोबत असते पण तिला तुम्ही कधी स्पर्श करू शकत नाही? पुण्यावरून आहात का? संदीप नाही, सैदीप. सॉरी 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 सैदीप दादा. अशी कोणती गोष्ट आहे जी आयुष्यभर तुमच्यासोबत असते पण तुम्ही तिला कधीच स्पर्श करू शकत नाही? बुक्की भेटणार आता तुला. अरे बुक्की बिक्की नको रे मारू. गॉडफादर म्हणताय सावली. ही सुखाची सावली, सुखाची सावली. येस सावली. पुढचा प्रश्न आहे. जर एक कोंबडा एका भिंतीवर बसून अंडे देतो तर ते अंडे कोणत्या बाजूला पडेल? पटकन. काळजी घेणारी टिप्स सांगितली आहे. कुठे? उन्हाळ्यातल्या काही टिप्स. ज्यांच्या डोक्यात भुसा भरलाय त्यांनी विशेष काळजी घ्या. उन्हाळा आहे, बाहेर फिरताना टोपी घाला. मुलींनी ओढणी बांधा कारण भुसा पटकन पेट घेतो. तू तसं करतो का रे प्रेम? संदीप दादा म्हणतात कोंबडा अंड देत नाही. खुशीच्या पुस्तकातली प्रश्न आहेत का? नाही. कॉमेडी प्रश्न आहेत ते. अशी कोणती गोष्ट आहे जिला पंख नाही पण ती हवेत उडते? अशी कोणती गोष्ट आहे जिला पंख नाही पण हवेत उडते? वारा. अशी कोणती गोष्ट आहे जिला पंख नाही पण ती हवेत उडते? नो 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 नो. योगराज दादा नमस्कार, स्वागत आहे. गॉडफादर दादा म्हणते स्वप्न. सांगू का मी? पप्पांची. नो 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 नो. मी सांगू का? पतंग. पतंग. पतंग से कट गई ओए गोडी पतंग से कट गई. काल तर पिशव्या पण उडतात. आजकाल तर पिशव्या पण उडतात. त्यांच्यावर बंदी घाला. हा ना. कचरा. आर्मी कॅम्प मध्ये बघशील ना तुला जरा पण कचरा भेटणार नाही. मला माझं इथं काय म्हणतात ते, माझं शांततेचं ठिकाण आर्मी कॅम्प. मी ना मला ना जरी आम्ही ना थोड्या वेळासाठी 1 तासासाठी बाहेर गेलो ना कधी आतमध्ये येतो असं होतंय. सैदीप दादा म्हणतायत पतंगला पंख नाही पण शेपूट असतं. हे मात्र बरोबर आहे, त्यामुळेच उडतो तो. पप्पांची परी पण लय उडतात आता रीलवर. ओ का. नेक्स्ट.
असा कोणता की आहे जो दरवाजा उघडू शकत नाही? असा कोणता की आहे जो दरवाजा उघडू शकत नाही? आज मला ना कंटाळा आला, म्हटलं आज प्रश्न वगैरे नाही नको घेऊया, आज असंच काहीतरी फनी घेऊया, कारण मला 2 दिवस लय हेडेक झालाय. पप्पांच्या परी उडताय तर तुम्हाला काय मिरची झोमते? इश्कॉल लव, तुझं चॅनल मॉनिटाईज झालेलं का? जे पहिलं होतं ते रॉंग की नाही. अशी कोणती की आहे जी दरवाजा उघडू शकत नाही? ला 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 ला. अरे कोणीतरी उत्तर द्या की रे बाबांनो. राईट की नाही. हाय कुशल, कशी आहेस? मी मस्त. पहिल्या चॅनलवर 64K होते आणि नसेल का मॉनिटाईज? ओके, मग तेव्हा तू स्क्रीन कास्टिंग होतं का? स्क्रीन कास्ट लाईव्ह तू माहिती आहे का तुला त्याबद्दल? दरवाजा कसा उघडेल? कुलूप उघडेल? नाही रे. माका जॉब असे बाय. कुशल म्हणता लाईक, मी पण बरो असे. ओके. सैदीप दादा, जर आम्ही करेक्ट आन्सर केलं तर तुम्ही टकली होणार का? कशाला? मी कशाला टकली होऊ? आय अमोल दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. तर याचा आन्सर आहे मंकी. मंकी आहे मंकी. अमोल दादा लाईक डन, थँक्यू सो मच. दरवाजा कसा उघडेल की तर कुलपाला लागेल? अरे नाही, आन्सर माझंच बरोबर आहे. आता पुढचं. हा, आता पुढचा प्रश्न आहे. एका मुंगीचं लग्न झालं पण ती दुसऱ्याच दिवशी विधवा झाली का? सांगा पटकन. एका मुंगीचं लग्न झालं आणि ती दुसऱ्याच दिवशी विधवा झाली, सांगा का? फनी प्रश्न. येतंय का कोणाला आन्सर? अरे हा मंकी की. बाकी सगळ्यांनी बाकी की ने होतेच ना. अशी कोणती की आहे ज्याने दरवाजा उघडत नाही? मंकीने दरवाजा उघडतो? नाही. मुंगीच्या नवरा मेला. व्हेरी फनी प्रश्न. सांगा की. एका मुंगीचं लग्न झालं, दुसऱ्याच दिवशी तिचा नवरा मेला. मुंगी टकली झाली का? संदीप दादा तुम्ही टकले आहात का? सैदीप दादा सारखं टकलं का? गॉडफादर हसताय. ताई असं कोणाला मारू नये. मुंगीच्या नवऱ्याला मारलं मी. फनी स्ट्रीम आहे ना. सांगा. कोण म्हणते मेला तर मरू दे? इश्कवाला लाव म्हणते मेला तर मरू दे. लहान असो वा मोठा असो, जीव हा जीव असतो. मी सांगणार आणि मेला.
श्रद्धा गोपाळकर, 92 दिलास बाईंनू. श्रद्धा ताई 92 नॉनचेस. सैदीप म्हणतात मुलगीने साखर खाल्ली नाही. तर उत्तर आहे त्याचं की मुंगीने काला हिट मारलेल्या झुरळाशी लग्न केलं होतं, त्यामुळे तो लगेचच मेला. हाय श्रद्धा ताई, कसा असे गो? मस्त असे. श्रद्धा ताई तू कसा असय? तब्येत बरी आमा? एम पी एम. ब्लू कसा वापरायचा? मला एका जणाला हाईड करायचा आहे, सांगा बरं. ब्लू कसा वापरायचा? तुम्हाला कोणी ब्लू दिलाय का? संदीप दादा म्हणतात 92 म्हणजे माकाव नाही माहिती. श्रद्धा ताईंची बोलेल. अश्विनी ताई म्हणतात हाय हाय. अश्विनी ताई, इश्कवाला लो प्रश्नांपेक्षा उत्तर फनी. अरे बाबा जा की झुरळ मेलं ना, मग आधीच मेलेलं त्याने, त्याच्यावर काला हिट कोणीतरी मारला होता. सैदीमध्ये तुम्हाला असे नवीन नाही वाटत की खूप बालिश जोक आहेत? हां, बालिशच जोक आहेत ना. मला आज थोडंसं वातावरण माझ्या लाईव्हवर असं फनी ठेवायचं आहे. रोज आमचे प्रश्न उत्तरं असतात जनरल नॉलेजची. हाय श्रद्धा ताई. हॉर्न कोण वाजवतोय? पेस्ट्रीची गाडी आली आहे. सैदीप म्हणतात ओके श्रद्धा. वैष्णवी म्हणतात हाय हाय. वैष्णवी ताई गोडफादर म्हणतात कचरेवाला आला का बाहेर? कचरावाला 8:30लाच येतो. गाडीवाला या घर से कचरा निकाल. एम पी ए म्हणते हां सांगा, मला माहीत नाही. तर तुम्हाला कोणाला हाईड करायचं असेल तर तिथं त्याच्याच प्रोफाईलवर जाऊन हाईड म्हणून ऑप्शन दिसणार, तिथं जाऊन हाईड करायचं. नाना साहेब म्हणते खूप थंडी वाढली आहे. हो, कुठे राहता तुम्ही नाना साहेब? राकेश दादा नमस्कार, कसे आहेस भावा तू? सैदीप म्हणते तुम्ही इमेज केलं आहे का? तुम्ही टकली कसा दिसेल? नाही, मी नाही केलं, मला नाही आवडत मला टकलं व्हायला. मंडळी पटापट कमेंट करा. राकेश दादा म्हणते तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे, मी खूप छान आहे. राकेश दादा तुझं कसं चाललंय? मंडळी पटापट कमेंट करा. राकेश दादा तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का? अरे प्रेम कुठे गेलास तू? ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकरनाथ. येतो 20 मिनिटात. कोकणात हापूस खूप गोड. हो हो, कोकणातला हापूस खूप गोड आहे. राकेश दादा विचारतोय सुट्टी पडली शाळेला? नाही रे, आता परत एक्झाम होणार आहेत, युनिट टेस्ट सुरू होणार आहेत मुलांच्या. ओके, विचारा विचारा दादा.
संदीप जरूर मॅम तुम्ही दोस्त नाही म्हणजे काय? आज प्रश्न नाहीत का? नाही ग अश्विनी ताई, आज नाही आहेत प्रश्न, उद्या घेणार आपण. मी प्रश्न काढले नाही आहेत ग, त्यामुळे. श्रद्धा ताई तुझा मेसेज नाही कसं दिसना गो. बॅनॉस तारडेस, बॅनॉस दिलास म्हणजे गुड मॉर्निंग आणि बॅनॉस तारडेस म्हणजे गुड आफ्टरनून. बॅनॉस तारडेस तडॅस तडॅस. मी दिसत नाही, मी आता दिसणारच नाही, मी गायब झाली आहे मिस्टर इंडिया सारखी. परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा वादा निभाना मुझे याद रखना कहीं भूल न जाना. पाणी ओलं का असतं? कारण ते पाणी असतं. श्रद्धा काय पण बोलते. विजय दादा लाईक नंबर 13. ताई श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? श्री स्वामी समर्थ. विजय दादा कसे आहात तुम्ही? आणि माझा लंच नाही झालाय अजून. विजय दादा म्हणताय हे जम्मू कोकण गर्ल, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. संदेश गायकवाड हसतायत. नमस्कार संदेश दादा, कुठून आहात तुम्ही? कॅमेरा चालू करना प्लीज. संदीप दादा जास्त मी नाही उभी राहू शकत, माझं ना 2-3 दिवस तब्येत बरी नाही, सो आज मी लाईव्ह घेतलंय, पण मला थोडासा आराम पाहिजे म्हणून मी बस झोपून जरा बोलते. गाणं होऊन जाऊ द्या दुसरं. नानासाहेब म्हणतायत वातावरण खूप खतरनाक चालू आहे, गायब हो नको हो. ओके. संदेश दादा म्हणतायत दुसरं गाणं होऊन जाऊ द्या. कोणतं दादा? सैदीप म्हणताय हाय श्रद्धा. सैदीप दादा जर नीट बोलायचं असेल तरच माझ्या लाईव्हला थांबा, नाही तर तुम्ही जाऊ शकता. गुटुर गुटुर. ओके. गुटुर गुटुर देखते हो क्या, गुटुर गुटुर देखते हो क्या. पुढचंच येत नाही मला, पुढचं येतच नाही. फूलों के मौसम में मिलने आते हो, पतझड़ में पंछी बन के उड़ जाते हो. इश्क का नाम तो नहीं है. हाय श्रद्धा ताई. सुरू केलं असतं. पप्पांना मेसेज जाता तिकडे पप्पाच्या मोबाईलला. डाउनलोड केलं. नानासाहेब म्हणतात निसर्ग राजे ऐक सांगते कुणी माझं. निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते. कुणी माझ्या मनात लपलय ग, कुणी माझ्या मनात लपलय ग.
मंडळी पटापटा कमेंट करा, बोला. संदेश दादा काय आहे, कोंबडी पळाली? कोंबडी नाही पळाली आहे, आहेत तिकडे चरत आहेत कोंबड्या. टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. कधी जुनी कधी नवी, संपते अंतर ठोक्यात. मंडळी पटापट कमेंट करा. संदेश जाधव, ताई तुम्ही आता गायकच बना, गायक बनाच. थँक्यू दादा, थँक्यू. पण माझं ना ते गाण्यांचे लिरिक्स माहिती नाही आहेत ना, त्यामुळे मला बोलता येत नाही पुढचं. खूप छान हो ताई, मस्त आवाज, पाठ नाही हो, म्हणजे मला गाणी पाठ नाही आहेत. हा, देहाची तिजोरी भक्तीताच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. वामन दादा म्हणतायत थँक्यू, वामन दादा थँक्यू सो मच. संदेश दादा म्हणतायत थँक्यू, थँक्यू संदेश दादा. योगीराज दादा म्हणतात छान आहे आवाज, थँक्यू योगीराज दादा. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. मला खूप गायनाची आवड होती, पण तेव्हा सूर लागले नाही ना माझे, कारण तेव्हा कोणी वावच भेटला नाही ते या गोष्टींना. आपल्याला आवड खूप गोष्टींची असते, पण वावच नाही भेटत ना. वामन दादा म्हणते प्रीतिया ताई तुमच्या लाईव्हला मी नवीन आहे, कुठून बोलता तुम्ही? मी देऊगाव पुणे संत तुकाराम माऊली मंदिर येथून. वाव दादा खूप छान हो, खूप चांगल्या ठिकाणावरून आहात दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्ग जिल्हा माहिती असेल ना कोकणातला, तिथली आहे मी. पण मी आता आहे जम्मूला, जम्मूहून माझं लाईव्ह चालू आहे. खूप खूप स्वागत आहे वामन दादा तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. नानासाहेब म्हणताय तुझा चेहरा सुंदर आहे, तू लाईव्ह दाखवा, असं गायब होऊ नको ताई. होय दादा, पण तब्येत जराशी बरी नाही ना, आणि सर्दी पण झाली आहे, त्यामुळे जरासं मी, नाही तर माझं फेसच लाईव्ह असतं, फेस हाईड करून कधी मी बोलत नाही. पण आज जरा परत थोडंसं बाहेर पण जायचं आहे, त्यामुळे मला खूप डोकं खूप दुखणार, म्हणून मी थोडंसं लाईव्ह असंच घेते. प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. गुलाबी आजकाल प्रश्न उत्तर घेत नाही का? घेणार गुलाबी केला, उद्यापासून घेणार आहे मी प्रश्न उत्तरे जनरल नॉलेजची. यार कसली गाडी,
राशनची काय? होय होय मंडळी, मी आली लगेच. आली 5 मिनिटात आली मी. वामन दादा, जय वैष्णो देवी, जय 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 मा वैष्णो देवी, जय हो, जय जय वैष्णो देवी माता. आली मी 5 मिनिटात आली. हॅलो. गुलाबी बाकी जुनी लोक दिसत नाही कोण दिसत आहेत. देऊगावमध्ये कुठे राहता वामन बाबा? नानासाहेब म्हणतात आम्ही शिर्डीकर आहे. आम्ही दापोली व पुणे गणपती फिरायला आलो होतो. जम्मू काश्मीरमध्ये काय करते ताई हो? नाना दादा, माझे मिस्टर फौजमध्ये आहेत, सो म्हणून आम्ही इकडे आहोत.
मंडळी पटापट कमेंट करा. मंडळी प्लीज कमेंट करा. सहलीला जायाच जायाच सहलीला. हाय अक्षय दादा, तब्येत ठीक आहे का? अरे अक्षय दादा, 2 दिवस मला ना खूप हेडेक होत होता. सो अर्धी लाईव्ह मी फेसने घेतली, अर्धी लाईव्ह मी फेस हाईड करून घेतली आहे. अक्षय दादा कसा आहेस तू? लभी जागले के हसीना अरे हल्ली डोळे चेक करून घे. तेच ना, हे मिस्टर बोलले की जाऊया आपण संडेला वगैरे डोळे चेक करायला, कारण त्यामुळेच मला खूप त्रास होतोय. आणि हा चष्मा तेवढे पॉवर देत नाहीये ना, नंबर वाढल्यामुळे. सहलीला जायाच जायाच सहलीला. कुठे कुठे फिरतोय अक्षय दादा? काय सांगतोय, कुठे फिरतोय? सहलीला जायाच जायाच सहलीला, सहलीला जायाच. बाकी लोक जुने येत नाही कोणी. अरे नाही, प्रेम आलेला, त्याचं बोलला की 20 मिनिटांनी येतो. बाकी सगळे कुठे गायबच झाले. बाकी कोणी येतच नाही. मी विनेयार्ड बघितली. विनेयार्ड काय आहे? काय आहे थीम? काय आहे तिथला? 1925 ची बेकरी बघितली. वाव, भारी रे. विनेयार्ड मध्ये वाईन बनवतात. ओके, विनेयार्ड मध्ये वाईन बनवतात का? तू वाईन पितो का? तू पिलीस कधी वाईन? येस, ओके, वाईन पितात. गुलाबी गेला. एक धनल नावाचा कोणी होता, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होत होते, त्यामुळे बरेच जण नाराज होत होते. तो धनलही गेला आणि बाकीचे सगळेच गेले. काय बोलणार? धनल तर गेलाच, येतच नाही आता लावायला. नुसतं भांडणं बिणणं असं, ते पॉईंटसाठी मारामारी, कंटाळा येतो ना. मग मी पॉईंटच नाही ठेवत. ज्यांना द्यायची आन्सर त्यांनी द्या, नाही तर नका देऊ. बरोबर ना? उद्यापासून मी चालू करणार आहे. मी आलो, मी आलो. हा बघ, इश्कवाल्याने माझी साथ अजिबात सोडली नाहीये. गुलाबी केला, प्रेमने माझी साथ अजिबात सोडली नाही. किती आले आणि किती गेले, पण त्याने साथ नाही सोडली. जो कोणी मारामारी करेल त्याला वर्गाबाहेर. मारामारी कोणच नाही करत. काल 70 हर्ष जुनी वाईन टेस्ट केली. ऍक्टू ऍक्टू ऍक्टू. असं नाही व्हायला पाहिजे होतं. चांगलं फ्रेंड होते. हा, ते तर आहेच. मस्त लाईव्ह चालू होती तुमची. उद्यापासून आपण स्टार्ट करणार.
कोणी येऊ किंवा नको, जे आले ते उत्तर देतील. शब्दांची मारामारी बद्दल बोलते. ओके ओके, तेच ना रे, आपल्या त्या लाईव्हला, क्वेश्चनच्या लाईव्हला भांडणच व्हायची जास्त करून. मला पॉइंट नाही भेटला, मला पॉइंट नाही भेटला, या गोष्टीने. मी असेन नसेन तू पुढे जात राहा. येस, तू चाल पुढं, तुला रकड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. जेवढी जुनी वाईन तेवढी टेस्टी. बापरे, नको रे बाबा. नानासाहेब म्हणताय तुम्ही राहायला कुठे आहे ताई? जम्मूला आहे दादा आम्ही. भीती तिथं मी. अक्षदाने मुरलेली असती. हा, वाईन कशापासून बनवतात? नाही रे प्रेम, तुझी सायली आलीच नाही. मंडळी पटपट कमेंट करा. ओके बाय, येतो उद्या. होय नक्की आहे, 1:30 वाजता, सॉरी 1:15 वाजता गुलाबी केला. अक्षदा म्हणते बरेलीमध्ये स्टोअर करतात, सॉरी बरेलमध्ये स्टोअर करतात, त्यामुळे त्याचा एक्झॅक्ट येतो थोडा. ओके, इचकल म्हणते कमेंट्स येऊ द्या, कमेंट्स येऊ द्या. नानासाहेब म्हणते जम्मूमध्ये काही सर्व्हिसला आहेत का? हो ताई, हो दादा, आर्मीमध्ये आहेत. ग्रेप्स पासून. ओके, ग्रेप्स पासूनच बनवतात ना वाईन. मग तेच ना, मी म्हणणार ग्रेप्स पासून बनवतात आणि चुकीचं निघालं तर मग म्हणाल ताईला काहीच येत नाही. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. प्रेम म्हणतोय प्रीतिया लोक काय म्हणतात यापेक्षा तू स्वतःला काय समजवतेस ना, तेच तुझं खरं सामर्थ्य आहे. कारण चमकणारे तारे कधीच परवानगी मागत नाही, ते फक्त स्वतःच्या प्रकाशाने उजळवतात. वा वा वा, थँक्यू प्रेम, थँक्यू. अक्षय दादा म्हणते अजून एक बॅरेल बघितला, 127 वर्ष स्टोअर केलेला आहे. बापरे, आणि कसा काय राहतो ते स्टोअर करण्याचा? म्हणजे असं स्टोअर करण्यासाठी म्हणजे काय वापरत असतील त्यामध्ये? जय श्रीराम. राजा राम पतित पावन सीताराम. नाना दादा म्हणतायत दापोली पुळे, गणपतीपुळे येथे आम्ही येऊन गेलोय. हो का? त्याच्या पुढे खूप म्हणजे रत्नागिरी, चिपळूण, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या साईडला, गोव्या साईडला राहिलंय. म्हणजे गोव्याची सीमा आणि सिंधुदुर्गाची सीमा एक आहे. लाकडी बॅरेल यूज करतात. ओके, नाही पण त्याच्यात म्हणजे ते आता बघा, आता पाणी असा एक पदार्थ आहे जो कधीच खराब होत नाही. म्हणजे पाणी म्हणायला गेलं तर म्हणजे असं चांगलं राहतं. तसंच ते कसं काय राहत असेल, त्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स असतील, त्याचं प्रोडक्शन करताना ते काय इन्ग्रेडियंट्स वापरतात जेणेकरून ते खूप चांगलं स्टोअर राहतो वर्षानुवर्ष. इश्कॉलर म्हणते प्रीतिया हरायचं असेल तर परिस्थिती समोर हार, स्वप्नांसमोर नाही. कारण तुझ्यात एवढी ताकद आहे की एक दिवस तुझं यशच लोकांना उत्तर देईल. थँक्यू यश, प्रेम, थँक्यू सो मच. नाही, मी अजिबात नाही हारणार. भलेही मी हळूहळू चालेन पण थांबणार नाही.
हा रावण बोलणार आहे माझ्या लाईव्हला, थांबू नका, चला पळा. अक्षय दादा म्हणते त्यांचा प्रोडक्शन मी नाही बघितला. ओके, पण भारी ना. म्हणजे कसं काय 127 वर्ष एखादा पदार्थ चांगला राहू शकतो. अक्षय राधे चाल तुझे गावाला जाऊ सारे वृंदावन फिरू नये. त्यानंतर अक्षय दादा म्हणताय इनफॅक्ट त्याच्या एरियामध्ये एंट्री नाही देत. ओके, कारण तिथं म्हणजे जास्त असं माणसांची जर जास्त गर्दी झाली तर तिथं हे होऊ शकतं. बरोबर आहे. खूप एकदम हायजीन मेंटेन करावी लागत असेल ना. अगे राधे तू हळूहळू चालना तुझ्या अगे राधे तू हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटला. अगे राधे तू हळूहळू चालना त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा तू करू नको लई लई नखरा. रावण तर प्रत्येक युगात जन्माला येतात, पण प्रीतियासारख्या मुली स्वतःच्या जिद्दीने इतिहास घडवतात. मग काय, आम्ही इतिहासच घडवायचा प्रेम. आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या भारतात जेवढे रावण येतील त्यांना नष्ट करायचं. किती रावण जन्माला आलेत बघितलेस का तू. जेवढी जुनी वाईन तेवढी जास्त किंमत. ओके, बापरे बापरे. देव एंटरटेनमेंट म्हणतात महाराष्ट्र राज्यात बुलढाणा अकोला या जिल्ह्यात मंदिरे आहेत मॅडम रावणाचे. आणि रावण महादेवाचे भक्त होते. म्हणजे तुम्ही महादेवाला सुद्धा मानत नाही का. नाही दादा, तसं नाही, तसं नाही. पण शेवटी रावणाने काय हे महादेवांची भक्ती केली, पण ती पण स्वतःच्या फायद्यासाठी, इतरांच्या ह्याच्यासाठी नाही केली. इतरांच्या दुःख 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 कमी करण्यासाठी किंवा त्यांना काही मदत करण्यासाठी किंवा चांगल्या हेतूने त्याची भोलेनाथांची भक्ती नाही केली आहे. त्यामुळे मी त्या भक्तीला हे मानत नाही. आणि म्हणूनच तर भोले बाबा, महादेवाला भोले बाबा म्हणतात. ते सगळ्यांना पावतात. भलेही तो माणूस कसाही असला तरी भोले बाबा त्याला आश्रय देतात. हे त्यांचं खरंच. म्हणून तर महादेवाला भोले बाबा म्हणतात. अक्षय दादा म्हणतात प्रोसेसिंग अँड स्टोरेजमुळे त्याची किंमत वाढती. ओके. आणि मी मुंबई पोलीस म्हणून कार्यरत आहे. मी वेळ काढून पुस्तके वाचतो, मग ते पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह. सॉरी देवदादा, सॉरी. तुम्ही मी असंच बोलली, सॉरी. बरोबर आहे दादा. शेवटी निगेटिव्ह कॅरेक्टर असलं तरी त्याने जे केलं ते खूप मोठं होतं. भक्ती करणं पण महादेवांची भक्ती करणं हे खरंच कठीण आहे. पण मला असं वाटलं की जर त्याने ती भक्ती जर चांगल्या कार्यासाठी केली असती तर आज तो त्याला असं लोकांनी हेट नाही केलं असतं. प्रेम म्हणतोय इश्काला लव म्हणतोय, पण त्याच वेळी रामायणात त्याचा अहंकार, चुकीचे निर्णय आणि सीतेचे अपहरण यामुळे त्याला नकारात्मक पात्र म्हणून दाखवलं जातं. म्हणजेच भक्ती मोठी होती पण अहंकारामुळे त्याचा नाश झाला. हा प्रेम, हेच मला म्हणायचं आहे. म्हणजे भक्ती केली त्याने, भक्तांमध्ये महादेवांच्या भक्तांच्या यादीत तो कुठेच कमी नाही पडला. पण जगाच्या नजरेत तो कमी पडला कारण त्याने फक्त अधर्म स्वीकारलेला. नानासाहेब म्हणतात रावण काही कामाचा नाही, आफले पाहिजे, राम भक्ती पाहिजे. हो. देवदादा म्हणते सॉरी कशाला. नाही, मी असंच म्हटलं ना की
तर निघा माझ्या लाईव्ह वरून म्हणून सॉरी हा, त्याबद्दल मला माफ करा. मला वाटलं की असंच कोणतरी येतं ना उगाच ना डोकं फिरवायला, त्यामुळे मला वाटलं की असं कोणतरी आलंय, मी म्हटलं चल निघ म्हणून. एक्स्ट्रीमली सॉरी दादा. तुम्ही मुंबईला राहता का? तुम्हाला जे योग्य वाटलं ते बोललात तुम्ही. थँक्यू दादा, थँक्यू. अक्षय दादा म्हणता रावणाचे पाठांतर अतिशय उत्तम होते, हे गुण सर्वांनी घ्यावे. वाव. मग तेच म्हटले मी, त्याच्यातले चांगले गुण होते. त्यांनी भक्ती पण खूप मोठी केली, पण तेच जर भक्तीने त्यांना जी शक्ती भेटलेली ती जर त्यांनी चांगल्या कर्मा म्हणजे चांगल्या ह्याच्यासाठी वापरली असती तर आज ते देवाच्या ठिकाणी असले असते, म्हणजे जे आपण ज्यांना मानतो ना त्या ठिकाणी पण असले असते. म्हणूनच ते माणसाच्या हातात आहे, आपण चांगलं कर्म करावं की वाईट कर्म करावं. देवदादा म्हणतायत सीतेचे अपहरण यासाठी झाले की त्यांच्या बहिणीचा अपमानाचा बदला घेण्यासाठी. अपमान, मला असं वाटतं ना, अपमान हा असा एक गोष्ट आहे जी माणसांना काही करायला भाग पाडेल, है ना. नाही नाही, तुम्हाला जे बोलायचं ते बोलला आहात, मला काही राग नाही. थँक्यू देवदादा, थँक्यू सो मच. प्रेम म्हणतोय मिस झालेली कमेंट. पुराणांनुसार रावण हा महादेव यांचा मोठा भक्त मानला जातोय. त्याने शिवभक्तीमध्ये कठोर तपस्या केली होती आणि शिवतांडव स्तोत्र सुद्धा त्याच्याशी जोडले जाते. येस, खरंच खरंच. फक्त शेवटी ना ते विधिलिखित तेच आहेत, त्यांनीच सगळं लिहिलंय, है ना. देव म्हणतात कदाचित रावणाचा श्रीरामांच्या हातेच मृत्यू होता, त्यांच्या हाते त्याला मुक्ती भेटणार होती, त्यासाठी हे सगळं रामायण घडलं. देवदानामध्ये रावणाने सीतेचा अपमान नाही केला, पण रामाने सीतेची अग्निपरीक्षा घेतली. ते कुठेतरी वाईट वाटतं ना, ते तर कुठेतरी वाईटच वाटतं की प्रत्येक वेळी स्त्रीला परीक्षा घ्यावी. म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे प्रत्येक वेळी स्त्रियांनाच का, पण तिथं सीता मातेला सुद्धा सगळ्या परीक्षा द्याव्या लागल्या होत्या. जरी म्हणजे श्रीरामांना माहिती होतं की त्या एवढ्या पवित्र आहेत, तरीही जगासमोर समाजासमोर त्यांना त्या आपल्या सीतेची अग्निपरीक्षा त्यांना घ्यावीच लागली. नानासाहेब म्हणते आम्ही शिर्डीकर ताई. हो नानासाहेब दादा, आम्ही नक्की येणार शिर्डीला पण तुमच्या. प्रेम म्हणतोय राम यांना श्रेष्ठ मानण्यापेक्षा मुख्य कारण फक्त शक्ती नव्हे तर त्यांचा स्वभाव आणि धर्मपालन आहे. हाय श्याम. हो ना, बरोबर. स्वागत आहे श्याम दादा. इश्कल रावण खूप विद्वान, पराक्रमी आणि शिवभक्त असूनही अहंकारामुळे चुकीच्या मार्गावर गेला. तेच ना. थँक्यू श्याम दादा, थँक्यू सो मच. नाना दादा म्हणतायत नक्की हो ताई. हो दादा, नक्की येईल, नक्की. श्याम दादा मध्ये 19 नंबर हो गेला. थँक्यू. प्रेम म्हणतोय रामायणात असा संदेश दिला जातो की फक्त ज्ञान किंवा ताकद मोठी नसते, तर योग्य कर्म, संयम आणि धर्म यामुळे माणूस श्रेष्ठ ठरतो. मलाही तेच म्हणायचं आहे प्रेम, की म्हणजे नुसती भक्ती पण योग्य मार्गावर लावणं पण गरजेचं आहे तितकंच. आज मी भक्ती केली आणि उद्या त्याच भक्तीच्या जोरावर मी शक्ती मिळवली
आणि त्या शक्तीचा मी जर दुरुपयोग केला तर माझं कर्म काय मला दाखवणार आहे? माझं कर्म मला नेणार, माझं कर्म तर मला शेवटी मला कर्माची शिक्षा भेटणारच आहे ना. आपल्या हातात आहे की आपण आपलं कर्म कशा प्रकारे यूज करणार आहोत. हाय सुनीता ताई, देव म्हणते सॉरी मी हा विषय काढला. नाही दादा, तुमच्यामुळेही आम्हाला या चांगल्या गोष्टींवर पण बोलायला भेटलं. आणि खरंच सगळ्यांना माहिती आहे दादा की म्हणजे आता या या कलियुगात आपण धर्माने आणि धर्माचं पालन करत आणि योग्य दिशा घेतच आपण पुढेच गेलो ना तर या जगात टिकून राहणार आहोत. आणि आता कलियुगात फक्त देवाचं नाव घेतलं तर आपण कुठेतरी काय म्हणतात ते एक चांगली आपल्यात वाईब निर्माण होऊन ना आपण पुढे काहीतरी चांगलं आपल्या हातातून घडू शकतो. कारण हे कलियुग आहे. कलियुगात आता काय काय होते ते बघितलं तर तुम्ही. इथं आई म्हणजे जन्माला आल्यापासून नाही, जन्मात जेव्हा भ्रूण म्हणून मुलगी येते तेव्हापासून पर्यंत ते मरेपर्यंत एखादी बाई सुरक्षितच नाहीये. मग सीता मातांनी एवढी अग्निपरीक्षा दिली, सीता मातांनी पण एवढी अग्निपरीक्षा दिली. मग इथं कोणती स्त्री, हे एवढा मोठा तो रावण त्याने तरी सीतामातांना पळवून नेलं पण कधीच अशा गोष्टी नाही केल्या. पण आता या कलियुगात त्याच्यापेक्षा भयंकर गोष्टी होत आहेत. इश्कॉलन देवदादा म्हणतात हो मी मुंबईमध्ये असतो, माझे गाव उदगीर ची लातूर आहे. हो का, उदगीरच्या आहात का? या सुनीता ताई पण उदगीरच्याच आहेत. सुनीता ताई स्वागत असो ताई म्हणालो. अक्षय दादा म्हणता एखादं ऐतिहासिक पुस्तक सांगतेस का? नाही दादा, मला पण असं पुस्तकं कोणती आहेत असं माहिती नाही, पण मी असंच मी ज्ञान घेत असते. मला असं पुस्तकं वगैरे मी नाही वाचली आहे दादा. मी या समाजाकडनंच ज्ञान घेते की हा समाज मला काय देतो हेच, त्याच्यावरूनच मी हे सगळं बोलते. श्रीमंत योगी मराठा एम्पायर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित जबरदस्त कादंबरी. वा वा, मी पण वाचेल. मराठा एम्पायर, श्रीमंत योगी मराठा एम्पायर. ओके ओके. ओके ओके सुनीता मॅडम नमस्कार. इश्कॉलेलो म्हणते माझ्याकडे खूप पुस्तकं आहेत. हो का. देवदादा म्हणते राग नसा, मी कधी चुकून असंच लाईव्हला आलो तर. अहो दादा या, तुमचंच लाईव्ह आहे. असं का बोलता, या नक्की या, खूप बरं वाटलं. मग अशी मला असं वाटलं की कोणतरी असतात ना दादा, म्हणजे एकदम त्रास देणारे खूप माझ्या लाईव्हला येतात. म्हणजे काय पण बोलून जायचं. मला वाटलं की रावण हा शब्द बोलून तुम्ही मला राग यायला म्हणून बोलता की काय. सुनीता ताई म्हणते नमस्कार देवदादा. देवदादा म्हणते नमस्कार, मराठा एम्पायर वाचेल. येस, आम्ही पण वाचू. अगोदरच्या शिवाजी महाराजांच्या काळात जर अशा आया बहिणींवर जर हात टाकत असणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज किती भारी शिक्षा द्यायचे है ना. तसं शासन आता का नाहीये.
द डिस्कवरी ऑफ इंडिया, जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय इतिहास आणि संस्कृतीवर लिहिलेले प्रसिद्ध पुस्तक. वा वा. देवदादा म्हणते हो हो माहीत आहे मला. स्त्रीने अशा शब्दांचा शब्दाचा वापर करणं काळाची गरज आहे. तेच ना दादा, लाईव्हवर असे येतात ना लोक, म्हणून मग मी बोलली की इथून निघायचं. सॉरी सॉरी देवदादा. आता शासन भ्रष्टाचारी शासन आहे. तसं नाही रे, मला म्हणायचं आहे की यार एवढ्या एवढ्या घटना होत आहेत, प्रत्येक किती जणांचे बळी जाणार आतापर्यंत. लोकांमध्ये भीती नाहीये, काय नाहीये. प्रत्येक जण वेगवेगळं वागतोय. आज हे ऐकलं तर उद्या त्याच्यापेक्षा विचित्र ऐकणार, त्याच्यापेक्षा विचित्र ऐकणार. किती ते भयंकर. अक्षय दादा म्हणतायत किती वेळा सॉरी, ढीक जमा होईल माझ्याकडे सॉरीचा, आणि मग मला ते आज ना उद्या परत करायला जमायचं नाही. अहो दादा नाही, माझ्या मनाला वाईट वाटतंय ना की मी चांगल्या माणसांना असं चल निक माझ्या लाईव्हवरून असं मी बोलली ना, मला ते वाईट वाटतंय. म्हणून मला रिग्रेट होतोय की यार अशा या दादांना मी असं का बोलली. त्यामुळे अक्षय दादा म्हणते कारण तेव्हा राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांचे होते आणि आताचे शासन हे निर्णय क्षणात नसलेले आहे. हो ना, आपले महाराज खरंच ना यार, म्हणजे रावणाला अशी ही भेटली ना, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला पाहिजे होतं, आणि फक्त शिवाजी महाराजांचंच शासन असायला पाहिजे होतं. या महाराष्ट्रात, या जगात फक्त शिवाजी महाराजांचं शासन असायला पाहिजे होतं. अजून आपल्याला कोणीच नको होते, आणि त्यांना अमृत भेटायला पाहिजे होतं. त्यांचा अंत कधीच नको होता. आपल्याला उगाच सोडून गेले यार. आता ना लोकांना कळणार आहे की आपले महाराज आज असते ना तर आपली परिस्थिती. मला ना संध्याकाळी म्हणजे सकाळी असाच मी विचार करत होती, यार महाराज असते ना आपले तर आपण किती सुरक्षित असलो असतो. आणि आता त्यांची किंमत कळणार आहे सगळ्यांना की ते असते तर आपलं आज जग वेगळं असलं असतं. राजाराम दादा नमस्कार. प्रेम म्हणतोय अमृतवेल हे पुस्तक मी कालच वाचायला सुरुवात केली. मानवी स्वभाव आणि जीवन मूल्यांवर आधारित सुंदर साहित्य. वाव, खूप वाचतोस ना रे तू, तुला वाचनाची आवड आहे वाटतं. राजाराम दादा हाय म्हणताय. देवदादा म्हणताय ठीक आहे, तुमच्या शब्दांचा मान ठेवून मी चालता होतो. नको नको दादा, नको दादा प्लीज यार, मला खरंच खूप वाईट वाटतंय तुम्ही असं बोललात परत. नको नको दादा, तुम्ही जाऊ नका. कधी पण या लाईव्हला. हा, तुमची छोटी बहीणच आहे असं समजा, आणि नक्की या माझ्या लाईव्हला, कधीही या. 1:15 वाजता माझा टायमिंग असतो दादा, 1:15 वाजता. अक्षय दादा म्हणते छत्रपतींचे शासन अवलंबायला तेवढी धमक लागते, ती आता धमक कोणातच राहिली नाहीये. प्रशांत दादा नमस्कार, हाय, कसे आहात तुम्ही, स्वागत आहे. देवदादा म्हणताय बहिणीचा अपमान करावा असं मला नाही वाटत. बहिणीचा अपमान, माझा कशाला अपमान होतोय दादा. या कधी पण या. प्रशांत दादा म्हणताय मस्त आहे ताई. ओके, जेवलात का दादा. इश्कॉला लो म्हणतोय कधीतरी फक्त वेळ घालवण्यासाठी पुस्तक उघडलं, पण हळूहळू त्या शब्दांमध्ये स्वतःचं जग सापडलं. मग वाचन फक्त सवय राहिली नाही तर विचार बदलणारी आवड बदलली. वाव. आणि एकदा का आपल्याला ना आवड लागली ना गोष्टींची की लागतेच बघ. देवदादा म्हणते म्हणून इथं थांबणे योग्य आहे का. नाही दादा, तसं काही नाही.
प्रशांत दादा म्हणतायत हो. देवदादा म्हणतायत तुमचे शब्द मी नाही पाळले तर अपमानच ना. नाही दादा, असं नाही, नका असं बोलू. मीच आता लाईव्ह संपवते. आपण होता उद्या भेटू 1:15 वाजता. प्रेम, प्रशांत दादा, देवदादा, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. उद्या नक्की या. पण थोडी धमक फक्त योगीजींमध्ये आहे. हा, मी काल कुठेतरी ऐकलेलं की जे कोणतरी त्यांना म्हणत होतं मोठ्या बड्या व्यक्तींना की जे जसे योगीजी निर्णय घेतात तसे तुम्ही का घेत नाही. ओके ओके, काळजी घ्या, मी येईन. ओके देवदादा, थांब की थोडं, थांबायचं का? ठीक आहे, मी थांबते मग. ओके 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 प्रेम. सुरुवातीला पुस्तक म्हणजे कथा वाटायची, पण नंतर लक्षात आलं प्रत्येक पान काहीतरी नवीन शिकून जातं. तेव्हापासून वाचन माझी आवड बनली. वा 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 वा, खरंच खूप छान. 2:30 पर्यंत मी फ्री आहे. ओके, मी थांबतोय. एवढे कठोर शासन नाही आपले. तेच ना, अरे अशा चुकींना, अशा कृत्यांना जर आया बहिणींवर भ्रूणवर त्यांच्या घाव घालत असतील तर अशांना कठोर शासन नको का व्हायलाच पाहिजे ना. न्यायालयाने यांना खूप कठीणातली कठीण शिक्षा द्यावी आणि अशी शिक्षा द्यावी की लोक परत परत ती चूक नाही करणार. काही जखमा शब्दांनी भरतात आणि काही स्वप्न पुस्तकांनी जागी होतात. म्हणून वाचन माझ्या आयुष्याचा भाग बनलं. वा वा वा, खूप छान. सायली आली कधी तर विचार माझ्याबद्दल. हो हो, विचारेन प्रेम. आजन्म कारावासाची शिक्षा असते फक्त, त्यामध्ये लोक पैसे देऊन जेल बाहेर येतात. या गोष्टींचं वाईट वाटतं. येस अक्षय दादा, पैशाच्या जोरावर जग चालते असंच ना. शेवटी पैशाच्या जोरावरच चालते, बाकी काय नाही आता राहिलंय. परी, तर मंडळी आता मी ठेवते लाईव्ह. परी आली आहे आमची. तिला गरमी आहे ना भरपूर. सध्या माणसाला किंमत नाही, पैशाला किंमत आहे. बरोबर. हाय चैत्राली ताई, हाय. चल प्रेम, मी ठेवते. बाय बाय. प्रीतिया, स्वतःवर इतका विश्वास ठेव की एक दिवस नशिबी म्हणेल ही मुलगी हार मानणाऱ्यांपैकी नाही. येस भावा, येस. चैत्राली म्हणते जेवलीस का ताई? नाही ग, आता जेवायचं. तू जेवलीस का? बाय बाय. बाय बाय, टेक केअर.